नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मुगापासून बनणारी एक वेगळी रेसिपी घेऊन आलेली आहे. मुगापासून नेहमी आपण उसळ बनवतो, मुगाची भाजी बनवतो किंवा मुगाची आमटी बनवतो, पण आज आपण मुगापासून डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहे. मग वेळ न घालवता आपण रेसिपी स्टार्ट करूया. मुगाचा डोसा बनवण्यासाठी मी ते 1 वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत. अशा प्रकारचे मूग असतात, दुसरे पिवळे सुद्धा मूग असतात. आणि अर्धी वाटी तांदूळ घेतलेला आहे. मूग 1 वाटी आहे तर तांदूळ मी अर्धी वाटी घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी फक्त मुगाचे सुद्धा डोसे बनवू शकता. आता हे तांदूळ आणि मूग स्वच्छ धुवून घेऊया. मूग आणि तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आपण आता याच्यामध्ये पाणी ओतून 5 ते 6 तास भिजत घालूया आणि त्याच्यावरती झाकणी ठेवून देऊया. 6 तासानंतर आपण आता झाकणी काढूया. मूग आणि तांदूळ आपण भिजत घालून 6 तास झालेले आहेत. मूग सुद्धा छान असे फुललेले आहेत. आपण आता हे स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आपण आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं. जसं बाकीच्या डोशांसाठी आपण पीठ वाटून घेतो तशा पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तांदूळ आणि मूग आपण मिक्सरच्या भांड्यात घेतलं की बाकीचं साहित्य पाहूया. मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेत, 2 इंच आल्याचा तुकडा, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आणि 8 ते 9 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आपण आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरला वाटून घेऊया. तिखटचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. सर्व मिश्रण आता मिक्सरला वाटून झालेलं आहे. मी दाखवते तुम्हाला कशा प्रकारे वाटलं गेलेलं आहे. थोडंसं रवा टेक्स्चर ठेवलेला आहे. आणि आपण आता याच्यामध्ये बारीक रवा मी 2 चमचे घेतलेले आहे तो ह्याच्यामध्ये ॲड करू आणि चवीनुसार मीठ टाकूया. आपण मीठ अगोदर टाकलेलं नव्हतं आणि हे टाकल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आणि जर लागत असेल तर त्याच्यामध्ये पाणी ॲड करा. म्हणजे आपल्याला डोसा भाजता आलं पाहिजे एवढंच पाणी ॲड करा. जास्तही पातळ करायचं नाही, मीडियम ठेवा. जसं बाकीच्या डोशांसाठी जसं करता तसं तेवढंच पाणी ॲड करा आणि व्यवस्थित असं फेटून घ्या. व्यवस्थित फेटल्यामुळं आपले डोसे सुद्धा छान होतील. मला थोडंसं घट्ट वाटलं म्हणून थोडंसं पाणी ॲड करून मी अशा प्रकारे ही जी कन्सिस्टन्सी तयार केलेली आहे. आपलं डोश्याचं पीठ आता तयार आहे. डोसा बनवण्यासाठी ऑलरेडी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा तेल घेतलेलं आहे आणि जे आता वाटलेलं पीठ आहे ते आपण आता याच्यामध्ये टाकूया आणि व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. तुम्हाला कितपत डोसा छोटा मोठा हवा तेवढं तुम्ही पीठ ॲड करून डोसा असा व्यवस्थित पसरवून घ्या. तुम्हाला समजा चमच्यानी नाही जमलं तर तुम्ही असं उलटण्याने व्यवस्थित पण पटापट फिरवायचं. डोसा थोडासा भाजत आला की मग साईडनी थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे खालच्या बाजूनं सुद्धा त्याला तेल लागलं पाहिजे आणि डोसा आपला व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. डोश्याची एक बाजू भाजलेली आहे. आपण आता पलटी करूया. तुम्ही डायरेक्टली असं सुद्धा खाऊ शकता किंवा दोन्ही बाजूनी भाजून सुद्धा खाऊ शकता. हा डोसाही आपला आता भाजून झालेला आहे. हा काढून घेऊया. अशाच प्रकारे बाकीचे सुद्धा डोसे आपण भाजून घेऊया. सेम मेथड आहे. थोडंसं तव्यात तेल टाका आणि जे वाटलेलं पीठ आहे जेवढा तुम्हाला डोश्याचा आकार हवा तेवढं तुम्ही डोश्यासाठी पीठ घ्या आणि व्यवस्थित असं पसरवून घ्या. जेवढे पातळ डोसे कराल तेवढे खायला छान लागतात. पटापट तुम्ही टाकलेलं पीठ जर नाही पसरवलं तर डोसे तुमचे जाड होणार, मग खायला पण टेस्ट एवढी नाही लागत. म्हणून शक्यतो चमच्यानी नाही जमलं तर पटापट असं उलटण्याने स्प्रेड करत जा. फार काही अवघड नाही, फक्त गरम पीठ टाकल्या पटपट पसरवायचं, बाकी काही नाही. आपला दुसरा सुद्धा डोसा आता तयार झालेला आहे. पहिला डोसा मी दोन्ही बाजूनी कसा भाजायचा तो दाखवलेला आहे आणि हा एक बाजूनीच मी भाजलेला आहे. असा सुद्धा डोसा तुम्ही कोणत्याही चटणी बरोबर किंवा सॉस बरोबर खाऊ शकता. आपला मुगाचा डोसा आता तयार झालेला आहे. आवडला तर छोटीशी कमेंट करायला विसरू नका.
आपला मुगाचा डोसा आता तयार झालेला आहे। जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा। आणि जर तुम्ही नवीन असाल आणि माझा चॅनल तुम्ही पाहत असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बाजूलाच बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा। आपण असंच पुन्हा भेटत राहू अशीच एखादी आगळी वेगळी रेसिपी घेऊन। तोपर्यंत गुड बाय।